पास्ता मस्त दिसतोय, चवीलाही अगदी हॉटेलमध्ये खातो तसाच झालेला आहे। आता अशा पद्धतीचा पास्ता आपण आरामात घरी बनवू शकतो। नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी मसाला पास्ता रेसिपी। आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। पास्ता शिजवण्यासाठी मी इथे 1.5 टीस्पून मीठ घेणार आहे, 1 टीस्पून तेल घ्यायचं आहे आणि आता यामध्ये 2 कप मी इथे एल्बो साइजचा पास्ता घेतलेला आहे। पास्त्याचं जे हे पाणी आहे ते सगळं फेकून न देता एखाद ग्लास आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे। इथे पास्ता शिजायला बरोबर 7 ते 8 मिनिट्स लागले। आता पास्ता चाळणीतून ड्रेन करून बाजूला ठेवणार। इथे टोमॅटो मी 4 कापून घेतले, त्याची मी ग्रेव्ही करणार आहे। आता पॅनमध्ये मी 1.5 टीस्पून बटर घेते आणि 1 टीस्पून तेल घेणार आहे। त्यामध्ये आता 5 ते 6 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, त्या थोड्याशा आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायच्या आहेत। आता आपण त्यामध्ये 1 मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला तो सुद्धा फ्राय करून घ्यायचा आहे, थोडासा सॉफ्ट होईपर्यंत। आता मी त्यामध्ये कॉर्न घालते, तोही कांद्यामध्ये शिजवून घेणार आहे। आता कांदा थोडा सॉफ्ट झाल्यावर त्यामध्ये भाज्या टाकूयात। मी त्यामध्ये आता थोडंसं गाजर आणि थोडीशी शिमला मिर्च टाकणार आहे। भाज्या आपल्याला अगदी सॉफ्ट नाही शिजवायच्यात, थोडासा त्याचा करकरीतपणा भाज्यांचा राहिला पाहिजे, क्रंचीनेस राहिला पाहिजे। भाज्या आपण आपल्या आवडीनुसार, मुलांना ज्या भाज्या आवडतात त्या कमी जास्त प्रमाणात टाकू शकतो, कारण पास्ता आवडतो त्यामुळे त्या निमित्ताने भाज्याही खाल्ल्या जातील। आता यामध्ये मी 2 टीस्पून लाल काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे आणि 2 टीस्पून काळी मिरी पावडर घालणार आहे, ब्लॅक पेपर। आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। आता इथे मी 2 टीस्पून रेड चिली फ्लेक्स घालणार आहे, ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही तर थोडीशी मिरची पावडर अजून टाका। आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता त्यामध्ये मी जी टोमॅटो प्युरी करून घेतली मगाशी मिक्सरला ती टाकणार आहे आणि व्यवस्थित तिचा कच्चेपणा जाईपर्यंत टोमॅटोचं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकूयात, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्यामध्ये मी आता 2 ते 3 टीस्पून टोमॅटो केचप टाकणार आहे, त्यामुळे टोमॅटो आणि सगळा मसाल्यांचा जो फ्लेवर आहे, त्याची जी चव आहे ती अगदी छान लागते। व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि त्यावर आता मी झाकण ठेवून साधारण 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहे। आता 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत। पहा किती मस्त अशी टोमॅटोची ग्रेव्ही शिजलेली आहे, दाटसर झालेली आहे आणि रंगही अगदी सुरेख आलेला आहे। आता इथे चीजचं छोटा क्यूब मिळतो, त्याचे पीसेस करून टाकले, ते व्यवस्थित चांगला मेल्ट होईपर्यंत जरासं शिजू द्यायचं। आता व्यवस्थित चीज मेल्ट झालेला आहे। आता त्यामध्ये मी 2 टीस्पून मिक्स हर्ब्स टाकते, तेही व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आणि आता त्यामध्ये मी मगाशी जे स्टॉक बाजूला ठेवला होता पास्ताचं पाणी, ते थोडंसं ग्रेव्ही ॲडजस्ट व्हायला टाकते, 2 ते 3 टीस्पून। आणि आता व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते। आता जो पास्ता मगाशी आपण गाळून बाजूला ठेवला होता तो सगळा इथे टाकून घेऊया आणि हलक्या हाताने व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया। आता मी त्यामध्ये आपल्या आवडीनुसार मोझरेला चीज किसून घालते, ऑप्शनल आहे।
साधं चीजचं क्यूब जरी इथे घातलं तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर पण घालते. 1 टीस्पून मिक्स हर्ब्स पण घालते आणि आता व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते. आता आपला पास्ता रेडी आहे. आता प्लेटिंग करूया. आपल्या आवडीनुसार यावर आता आपण चीज किसून घेऊया. आपला पास्ता झाला आहे मस्त आणि मी करणार आहे तो फस्त. आपण वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.